नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल शेतकरी कृतीची कृषी दर्शनमध्ये। मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहे। काहून आता पावसाचा जोर ओसरणार आहे। गेले काही दिवस मराठवाड्यात, मध्य महाराष्ट्र, विदर्भात मुसळधार पावसानंतर आता जोर कमी होण्याची शक्यता आहे। तर मित्रांनो, आता सर्वात मोठी आणि महत्त्वाची यावेळची बातमी आहे मित्रांनो, पावसाचा जोर आता कमी होणार आहे। कारण आज तारीख 23 पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल, तर ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, खान्देश येथील, धुळे, नंदुरबार, मराठवाड्यातील औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाच्या सूत्रांनी व्यक्त केलेला आहे। मागील 2 दिवसापासून महाराष्ट्राच्या उत्तर किनारपट्टी परिसरात चक्रकार वाऱ्याची स्थिती तयार झाल्याने कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यातील काही भागात जोरदार पाऊस पडला। मात्र आता या स्थितीचा प्रभाव कमी होऊ लागल्याने पुढील 2 ते 3 दिवस राज्यातील अनेक भागात पावसाची काहीशी विश्रांती राहणार आहे। विदर्भातील अनेक भागात पावसाची उघडीपासून कडक ऊन पडण्याची स्थिती आहे। मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात आणि कोकणातही काहीशी अशी स्थिती आहे। आज नगर, सोलापूर, सांगली, बीड, लातूर, उस्मानाबाद भागात हलक्या पावसाच्या सरी पडतील व राज्यात उद्या म्हणजेच गुरुवारी पालघर, धुळे, नंदुरबार, जळगाव, औरंगाबाद, जालना, परभणी जिल्ह्यात काही भागात मध्यम पाऊस पडेल व विदर्भासह इतर अनेक भागात तुरळक सरी पडणार असून शुक्रवारपासून तारीख 25 राज्यातील अनेक भागात कडक उन्हासह हलक्या पावसाच्या सरी बरसतील व पुणे परिसरात आज मेघगर्जना, विजेचा कडकडाट, मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल व घाट माथ्यावरही तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे। तर मुसळधार उद्यापासून हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे। तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पावसाचा जोर ओसरणार आहे। गेले काही दिवस मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र, विदर्भात मुसळधार पावसानंतर आता जोर कमी होण्याची शक्यता हवामान खात्याने दिली आहे। आता पालघरमध्ये जिल्ह्यात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल, तर ठाणे, मुंबई आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात आणि खान्देशातील, धुळे, नंदुरबार, जळगाव, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, सातारा, मराठवाड्यातील औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्याने इशारा दिला आहे। तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर आपल्या शेतकरी कृषी दर्शन चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा, जास्तीत जास्त शेअर करा। जय हिंद, जय महाराष्ट्र।